आज आपण धोंडस बनवणार आहोत. धोंडस बनवण्यासाठी आपण इथे तवसं वापरलंय. तर ती माझी आई आणि आजी धोंडास बनवताना तवसंच वापरायच्या. ते तवसं म्हणजे मोठी काकडी असते. तर ती जर सीझन प्रमाणे असते, ती श्रावण महिन्यातच मिळते. आणि तवसं जर नाही मिळालं ना तर तुम्ही त्याऐवजी साधी काकडी पण वापरू शकता. तवशाची बी आपण चेक केली तर ती जू नये, तर त्याच्यामुळे आपण त्याच्या बिया सगळ्या काढून घेणार आहोत. कारण त्या तशाच वापरल्या तर ते धोंडासमध्ये ते शिजणार नाही. आणि त्याचं साल आहे ना ते कडक आहे, त्याच्यामुळे ते साल पण आपण काढून घेणार आहोत आणि मग किसणार आहोत आणि ती आपण या धोंडासमध्ये वापरणार आहोत. आपण इथे तांदळाचा रवा वापरलाय. जो आपण खांटोळीला वापरला ना तशा पद्धतीनेच तो रवा वापरलेला आहे. आपण तांदूळ धुवून सुकवून 2 दिवस चांगले सुकवायचे ते तांदूळ आणि ते नंतर मिक्सरमध्ये जरासे फिरवून आपण रव्याची जी चाळण असते ना त्या चाळणीत आपण चाळून घेणार आहोत आणि अशा प्रकारे त्याचा रवा बनवायचा आहे. ते चाळणीवर जे परत तांदूळ राहतात ते परत आपण मिक्सरला लावून परत ते चाळून घेणार. अशा प्रकारे आपण 1 कप तो रवा घेतलेला आहे. 2 कप तवस्यासाठी आपण 1 कप रवा घेतलेला आहे तांदळाचा. अर्धा कप ओलं खोबरं घेतलंय. 1 कप गूळ घेतलेला आहे. 2 टेबलस्पून आपण तूप घेतलेलं आहे. चिमूटभर हळद लागणार आहे. काजूगर थोडेसे लागणार आहे आणि वेलची पूड. हे साहित्य आहे धोंडास बनवायला. आधी आपण रवा भाजायला घेऊया. आपण कढईत तूप घालणार आहोत. तर आता रवा घालूया. रवा भाजून घेणार आहोत आपण. रवा जास्त लाल करायचं नाहीये. 2 ते 3 मिनिटं भाजून घेणार आहोत आपण रवा. गॅस मंदच ठेवायचा आहे. सारखं आपण फिरवत राहणार आहोत, नाहीतर तो रवा खाली लागण्याची शक्यता आहे ना, त्याच्यासाठी आपण असं फिरवून फिरवून रवा भाजणार आहोत. रवा भाजून झालाय. त्यात आपण आता काकडी घालणार आहोत. गॅस मंदच ठेवायचा आहे. गूळ आणि खोबरं हे चांगलं ढवळून घेणार आहोत आपण. ते गूळ वितळेपर्यंत आपण हे असं ढवळणार आहोत. गूळ वितळलाय. त्याच्यात आपण थोडंसं मीठ आणि हळद टाकणार आहोत. आता यात आपण थोडीशी वेलची पूड टाकणार आहोत आणि काजू पूड. आता हे तयार झालंय. गॅस बंद करणार आहोत. आपण भांड्याला आतून तूप लावून घेतलेलं आहे आणि आता आपण ते धोंडाचं जे मिश्रण बनवलंय ना ते त्यात घालणार आहोत. आपण भांड्यात एवढी जागा ठेवणार आहोत कारण ते आता वाफवणार ना आपण, तर ते तो रवा आहे ना थोडासा फुलणार, त्यामुळे तो धोंडस पण थोडंसं फुललेला दिसणार आपल्याला. आता आपण हे वाफवायला घेऊया. पातेल्यात पाणी घेतलंय आणि आत आपण कुकरमध्ये जी डबे ठेवायची रिंग असते ना ती ठेवली आहे आणि लिंबू घातलंय. कारण पातेला आतून काळं होऊ नये म्हणून आपण ते लिंबू घातलंय. धोंडाचं मिश्रण आपण शिजवण्यासाठी ठेवणार आहोत. त्याच्यावरती झाकण ठेवूया. आतमध्ये झाकण ठेवलंय कारण ते बाहेर वरच्या झाकणाचं पाणी आतमध्ये त्या पदार्थामध्ये जाऊ नये ना, म्हणून ते आतमध्ये झाकण ठेवलंय. वरचं एक झाकण ठेवायचंय आणि गॅस मीडियम ठेवायचा आहे आणि 20 मिनिटं शिजू द्यायचंय. 20 मिनिटं झाली आहेत, तर ते आता शिजलंय का आपण ते बघूया. त्यासाठी आपण बटर नाईफ वापरणार आहोत आणि हे बटर नाईफ आपण त्याच्यात घालून बघणार आहोत. जर या बटर नाईफला जर चिकटलं तर ते थोडं अजून शिजायचं आहे हे, म्हणून आपण मग नंतर 5 मिनिटं परत आणखी शिजवणार आहोत. आणि ह्याला जर चिकटलं नाही तर समजायचं आहे ते शिजलं म्हणून. तर आता आपण बघूया ते शिजलंय का. त्याला चिकटलं नाहीये त्याच्यामुळे ते शिजलंय. आता आपण असंच वाफेवर 5 मिनिटं ठेवणार आहोत आणि गॅस बंद करणार आहोत पण. आणि ते थंड झाल्यावर आपण काढणार आहोत. धोंडास थंड झालाय
आता आपण हा आधी कडेकडेने सोडवून घेऊया. धोंडास तयार झालाय. आता आपण त्याचे काप करून खायला घेऊया. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं अम्माज रेसिपीजला सबस्क्राईब करायला विसरू नका.